यांच्या संयुक्त विद्यमाने दुसरे मराठी साहित्य संमेलन आम्ही आयोजित करत आहोत। हे संमेलन 24 डिसेंबर 2016 रोजी कला आणि संस्कृती भवन पणजी पाटोपणजी येथे संपन्न होणार आहे। एकूण 4 सत्र या संमेलनात असतील। पहिल्या सत्रात उद्घाटन सोहळा सकाळी 9:45 होणार आहे, त्या 45 वाजता होणार आहे आणि या उद्घाटन सोहळ्याचे तथा अखिल गोवा मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष संमेलनाध्यक्ष प्राचार्य गोपाळराव मयेकर हे करणार असून उद्घाटक म्हणून प्राचार्य अनिल सामंत अध्यक्ष गोवा मराठी अकादमी पणजी, प्रमुख पाहुणे गोमंतकाचे माजी गोमंतकाचे संपादक श्री श्रीराम पचिंद्रे, खास निमंत्रित म्हणून कला आणि सांस्कृतिक संचालनालयाचे संचालक श्री प्रसाद गोहेकर तथा गुंफड अकादमी कर्नाटकचे अध्यक्ष डॉक्टर बसवेश्वर चेंडगे हे असतील। संयोजिका किंवा संयोजक म्हणून चित्राताई आमच्याबरोबर आहेतच आणि त्याच कार्यक्रमात मान्यवरांचा परिचय किंवा आभार प्रदर्शन जे आहे ते श्री प्रकाश क्षीरसागर करणार आहे।